नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे कोकणी सुयोग. तर आज रविवार आहे, सुट्टी आहे मस्तपैकी. नको थांब. तर जायचं आहे आता नाश्ता करून कंटेंट शूटला आणि संध्याकाळी जरा फॅमिलीसोबत. तर आता इकडे बनतोय नाश्ता मस्तपैकी. अरे मग तसं आता काय आहे, सवय आहे मला. तर इकडे नाश्ता बनतोय आता, चाय आणि ब्रेड बटर. तर बघा बघा इकडं चाय पण ते जी मी ठेवलेली चाय आणि ब्रेड बटर गरम होतात मस्तपैकी. या चाय आणि ब्रेड बटर शेकून मस्तपैकी नाश्ता करायचा आहे. आणि आपल्याला जायचं आहे चरण, रितेश, मी आणि चरणचा भाव असेल पवन. जाऊया जरा शूट करूया. गेल्या रविवारपासूनचा प्लॅन होता. अरे आम्ही येऊ बरोबर लवकर. तर नाश्ता करू आणि निघूया. इकडे ब्रेड बटर चला होऊ दे. हा चरण्यामुळे लय लेट झाले. हा भाई बघा आमचा नटून फिटून आला बघा. तर चला आता कंटेंट शूट करू. हे रितेश तुझ्या कॅमेरामध्ये घे ना, आम्ही शूट करतोय ते माझ्या मोबाईल थोडस. हा ह्याच्यामध्ये घे भाई, लगेच द्या पण घरी गेल्यावर. अरे बाबा इथं डेली ब्लॉग मध्ये टाकायचं असतं. चला आता कंटेंट शूट करूया. अजून एक आपला मित्र येईल, चरणचा भाव. असा घेऊ आता. तर चला, हा याचा ब्लॉग वाला चरणचा भाव असा घेऊ आता. चला. हा याचा ब्लॉग वाला आहे ना. आडवाच घ्यायला. हे बघ हे बघ. मी काय बोलतो चालून येतात लोक गेलेत वरती शूटला, अजून आले नाही. पण सुयोगचा मित्र आलाय इथं, अक्षय. काय बोलतो, त्याचा ब्लॉग चालू आहे. सुयोगचा ब्लॉग आहे. काय सांगत बिगत नाही तुम्ही, मध्ये करताय. येतोय का शूटला आमच्या? कुठं चाललाय तू? पुढे आलं. अरे ते येत आहे ते बघ. आले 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 पाटणा आले पाटणा आले ते बघ. थांब थांब बोलला तुला. हा थांबा, रिक्षा येते नेमक्या टायमाला. केला काय शूट? बघितला झालाय. बँकेत चाललोय रे. अरे SIP चा आजचा दिवस आहे आणि SIP कटूनच घेतली नाही. अक्षय मला इग्नोर करून जात होता. मी त्याला आवाज देतोय, हात करतोय, तो मला इग्नोर करून जात होता. हे लंडी बैल सारखं का लावलं? हे असतं बाईक दाखव रे. बायकोने दिलंय. लकी असतं ते. लकी असतं काय? अरे पासबुक आणि तुला अबू दे ना. बस बंद कर आता, आम्हाला पुढचं बोलू. काय शपथ आवड, आता तर बंदच नाही का. काय अरे हा व्हिडिओ बनवला तुम्ही? व्हिडिओ बनवला दाखवू नको भाई, त्यानंतर. वो खांडवी का वीडियो पता नहीं, मैंने डाला कुछ तो 10 सितंबर को डाला मैंने, 10 सितंबर को डाला और कुछ 20 या 22 सितंबर को मैसेज आया कि भाई तुम्हारा मोनेटाइजेशन का प्रोसेस चालू है, तुम आगे उसको करो. मैंने किया नहीं. तो एक वीडियो का मुझे 11,000 मिला, एक की वीडियो का, खांडवी का एक की वीडियो. मेहनत तो डेली एक डालना ही. काठियावाड़ी कुकिंग एंड मोड डेली एक जाएगा ना. डेली एक लगता ही है. ते काय बोलले की जॉब करता तसं करायचं. जॉब जॉब के जैसा ही जॉब चालू आहे. मतलब नहीं काम, हे काम जे करतं ना ते पण कामासारखंच करायचं. जॉब कैसे करते हो उसको? कुकिंग को. मतलब वो जॉब को अपन सीरियसली लेते हाँ, वैसे इसको सीरियसली नहीं ले रहे ना. And आंटी के दोनों चैनल मोनेटाइज है. अभी कितना चाहिए? मेरा तो ही है, मेरा कुकिंग का एक टेलरिंग का है, दोनों मोनेटाइज है. तर कंटेंट शूट चालूच आहे. काय रीते वा किती झालेत आपले? 2-3 तर झालेत ना. फोटो काढतोय का मी? आणि आपल्याला जॉईन भाऊ कोण झालंय? अक्षय भाऊ जॉईन झालेत. अक्षय भाऊ भाई, नवरदेव, फ्युचर नवरदेव. त्यांच्या लग्नापर्यंत आपला चॅनल ग्रो झाला पाहिजे. मग गोप्रो घेऊन या शूट करायला. चला आकर्षण येणार आहे, प्रमुख आकर्षण लग्नामध्ये. हा चला आता कंटेंट शूट करूया. अजून चॅनल लय टाइमपास करू.
चला नेक्स्ट व्हिडिओ घ्या. पण आलेला आहे. एक एक आपला जण येत join आहेत झालाय. आपल्या मेंबर मध्ये मस्त पैकी आज शूट मस्त होणार. आणि हा बघ आता शाल असं घेणार मी असं ओढणार आणि असं दाखवणार की भाई आजारी आहे गाडीमध्ये आणि पहिलं शूट ते घरी करू नंतर दाखवू काय. अक्षयनी पण एक कंटेंट मध्ये अक्षय पण भाईचारा आला. ऑन टॉप हा समजा. समजलं. चलो एक शूट हो गया दो शूट हो गया ना. 2 3 तीन झाले आता अजून एक घेऊ. चला जे आहेत पटापटा करा आता. अबा इकडनं पण आयफोन काढला. 17 घरी आहे भाई. घरी आहे. चला अक्षय देणार आहे मला वाटतं साखरपुड्याला वहिनीला गिफ्ट. अक्षय म्हणाल मी तेवढा गिफ्ट भेटतो बस झालं. बस आलं कुठं मित्रांनो इथला शूट संपलेला आहे. एक अजून एक शूट करणार आम्ही त्यानंतर घरचे शूट करणार. कदम हा कळालं काय होतं शूट चाललंय की वेपर संपवायचं काम चाललंय. नुसतं अक्षय वेपर संपवतोय. जाऊ दे बसला घेऊन. बाय बाय. नवीन वेफर येऊ दे अक्षय. परत घे. हे भाई मी बसलोय मला दे. मोठे मला एक. ए काय बरोबर आहे रे बस बरोबर आहे. आणि आमच्या पिल्लूला घेऊन आले. आणि पिल्लूसाठी काय आणले दाखव. छोटी काईट दाखव ना. ए व्हिडिओ मध्ये दाखव. लपवतोय छोटी काईट. ही बघा एक छोटी काईट. छोटी काईट आणले. हे टी शर्ट मॅचचं आहे ना. तू मॅचला गेलेला ना. सांग ना मामीला टी शर्ट कुठलं आहे. अरे घर भरलं रे. मिनिटामध्ये घर भरलं. इथं पण 17. इथं 17 17 तू घेतला एवढं नवीन वाटतं. हा ना कवर तो ए बाय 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 बाय. कलर का असा मुलींचा घेतला त्यांनी. व्हाईट आहे पूर्ण. अच्छा व्हाईट आहे. पर्पल इथं आहे. तो पर्पल तिथे आहे. लांबून मला पर्पल वाटला. काढ नाही काय एवढं. ते आपण ए कशाला दाखवतोय. लॅपटॉप नाही ना ते दाखवायला. नको दाखवू. तुझे का बा. नको दाखवू. संपला विषय भाई. सरण. नको सोड मला iPhone व्हिडिओ आणि Lenovo मध्ये हा. किती फरक आहे. काय नाही लेनोवा. लॅपटॉप ऑफिसला जातो लॅपटॉप विद्याविहार पर्यंत. इथं येत नाही लॅपटॉप. घरी नसतो. हा मग ठीक आहे ना. आपण कोण इथं नसतो पुण्याला असतो. या इव पतंग उड्या सोड. ए, पतंग काय पाहिजे घे. तू. ठीक आहे हा, तिथंच थांब. काल रडला नाही आम्ही. ठीक आहे नीट घे गुंडा. रडला थोडासा तुला फसून आलं. करायचं होतं ना मामाला. ए अक्षयने व्हिडिओ कसे घेतले कंटेंट मध्ये. धडा धड धडा. पिलू नाच. एअरड्रॉप घे. घेतो ना बाय. फायनली किती महिन्यानंतर सांग. 2 महिन्यानंतर लॅपटॉप 3 घरं सोडून आता आलेला आहे इथं. इथंच आहे. माझा आहे हा. माझा चांगला आहे. खोल बघू फोटो बिटो कुठला ठेवलाय. असं कर. इकडे फोटो बघू दे ना आम्हाला कोणाचा आहे. ए भाई चालू कोणाचा आहे रे हा. लेनोवा. भाई फायनली आला. सौंदर्यला फायनली आला. ओ ही बॉटल एक खालीच राहू. चटणी आणली. पासवर्ड नाही दिसला आम्हाला. टेन्शन नाही घेऊ. पासवर्ड तसा माहिती आहे. मित्रांनो चला आम्ही झालेलो आहे शॉपिंगला. यांची चालली घाई पटापट. चला आता पिल्लूला घेऊन पिक्चर तुम्ही आणा. चला बुकिंग आम्हाला खूप वेळानंतर भेटली. ती पण बाईकसाठी. एवढी गर्दी आहे ना आज काय विचारू नका. क्रिसमस आलाय ना त्याच्यामुळे. हे बघा आम्ही आलेलो आहे. चला आता मॉलमध्ये एंट्री.
शॉपिंग आहे वा. तिकडे ते बघ तिकडे. चला शॉपिंग करा पप्पा. काय पाहिजे घ्या. हे लपले कोण आहे? हा दिसला, हा दिसला. चल चल. मजा करतोय. शॉपिंग चालू आहे. हे बघा इकडे मम्मीने पण चॉईस केलंय. बापरे मम्मीने काढले. भाऊजी आमचे बघा एकटेच तिकडे बघा. मी घेतलेले आहे. भाऊजी आमचे एकटेच तिकडे शॉपिंग करतायत. पप्पानी घेतले बघा. पप्पांचे झाले. ऋतूची चप्पल पण आहे त्याच्यात. चप्पल शर्ट अजून स्टुडिओत जायचं आम्हाला. जा बघ. ये ना जा ना ट्राय कर. आणि आमचं पिल्लू कुठे? पिल्लू पिल्लू बघा. ट्रायल करा. ट्रायल करा. ट्रायल करा. साईजच नाही बघ खाली बघ. नाही तर मग पाय खाली बसणार आहे. नाही बसणार तुला. ट्रायल मग मी मोठं दुसरी घे साईज. मोठी घे. साईजच नाहीये. घालून बघ. मी बघितलंय. तुमच्या घेऊन झाले तुम्ही बघा. हा आम्ही आता बघतो. पिल्लू इथे. पिल्लू पिल्लू हे आरशात. शूटिंग हर्षद बरं. हे बघ मामा शूटिंग करतो. घ्या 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 लवकर. भाऊजी कुठे गेले? मध्ये त्यांना ठेवून आम्ही झुडिओला झालो. झुडिओला कारण की आम्ही आमचं बघतो तर झुडिओमध्ये काय भेटतंय का. ती लोक तिथंच आहेत. जरा शॉपिंगमध्ये दाखव. मॅक्स आणि आम्ही झुडिओ. लेट्स गो. बघूया काय आवडतं आम्हाला आता. मी हातात घेऊन फिरतोय. एवढं चेंजिंग करून बघायचं किती काय काय घेतलं बघा. आणि दोन टी शर्ट बिशर्ट बघूया चेंज करून. यांची एवढी शॉपिंग झाली मॅक्समधून. आणि आमची शॉपिंगचं अजून बिल करायचं आहे भाई. कितीचं बिल झालं आहे. गर्दी आहे गर्दी. पॅन्ट चॉईस इकडे. कलेक्शन चॉईस काय खरं नाही बाबा. कसं वाटतं तुला? हे पर्पल कसं वाटतं? भारी वाटतं ना. ऋतूने लांबू पहिलं होतं ते शर्ट घेऊया. बोला ठीक आहे. इथं आहे. चला शॉपिंग उरकू आणि निघू. यांचं इथं फोटोग्राफी चालू झाली. हे बघा. तू कुठं बघतोय? फोटोग्राफर बघा आमचे. इकडे चॉईस चालू झाली. अरे परत आले. हा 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 हा. पाहिजे ते फोटो काढू तुझा. चलो झालेली आहे एकदम दंडनादन. हे बघा भरभरून. चला आता घराकडे प्रस्थान. चला घराकडे प्रस्थान करूया. पळूया पिल्लूच्या आधी. फिनिक्स मॉल कुर्ला. चला इकडनं जायला लागेल ना. इकडनं जायला लागेल. मी जाऊ मग. मित्रांनो आलेलो आहे घरी शॉपिंग वगैरे करून. तर आता तिकडे भाजी शिजते आपली. जेवण आपलं घरीच आहे. आणि मम्मी पप्पा ऑटोनी रिक्षाने येत आहेत. त्यामुळे त्यांना जरा टाईम लागलाय. बाकी ऋतू आणि मी आलोय पुढे बाईकवरून. आणि पिल्लूला जरा फसून आलो आम्ही. कारण की तो परत इकडे मागे लागेल याला. उद्या एक सोमवार आहे. दुपारी इथंच झोपला. आता उद्या भेटेल सकाळी. तर आता घेऊया आणि नंतर तुम्हाला परत भेटूया. शॉपिंग शॉपिंग हे शॉपिंग दाखवायची कशी ना. शॉपिंग दाखवूया ना नंतर. उद्या शॉपिंग तुम्हाला काय काय केली ते उद्या दाखवूया. उद्या शॉपिंग कलेक्शन बघू आपण. शॉपिंग कलेक्शन त्यासाठी सबस्क्राईब करा. ओके. तर मित्रांनो आजचा दिवस संपलेला आहे. संडे पूर्ण कंटेंट शूट शॉपिंग याच्यामध्ये गेलेला आहे आपला मस्तपैकी. तर उद्या आहे सोमवार जो सगळ्यांना नको असतो कामाला जायचा दिवस. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि तो कंटेंट आपला बघितलं नसेल तर जाऊन बघा आपल्या चॅनलवर आहेच शॉर्ट्समध्ये. तर भेटूया उद्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शुभरात्री.